तो भर्तरी राजा सूर्याचा स्फोट कसा घडतो त्यानं शोध लावला होता. इतका मोठा राजा, त्याचं नाव भर्तरी राजा. मग त्याचं लग्न झालं, अतिशय सुंदर मुलगी मिळाली. आणि तो जगात काय म्हणाला, अरे ह्या जगात बायकोशिवाय ह्या जगात मला कोणच नाही, ह्या जगात बायकोशिवाय मला कोण नाही असं म्हणल्यावर इतकं प्रेम बायकोवर. त्यांनी 15-14 वर्ष त्यांनी बायकोवर प्रेम केलं, पण बायकोचं प्रेम त्याच्यावर नव्हतं. एक पात्री प्रेम म्हणजे एक पात्री प्रेम. तुम्हाला कळते, एक पात्री प्रेम करत होता ती. मग एक दिवशी असं झालं की दोघं नवरा बायको चालली होती. महाराज बसला होता असाच आमच्यासारखा. आईला त्याने टिंगल केली महाराजाची, म्हणजे चेष्टा असं. आता मी जर चाललो तर कोणी बी म्हणणार ये महाराज टिंगल, अशी टिंगल केली तर त्याला महाराजांनी बोलवलं. म्हणलं ह्याला अजून संसार प्रपंच कळला नाही. ह्याला त्या महाराजांनी म्हणला मी जन्मभर तप केलंय, तुला अमर होण्याचा आंबा मी तुला देतो, तो खा, तो अमर होशील. काय म्हणणार महाराज, अमर होण्याचा आंबा मी तुला देतो, तो अमर होशील. दिला महाराजांनी त्याला अमर होण्याचा आंबा. गेला बायको पाशी. आता मी अमर होऊन काय करू म्हणला, माझी बायको अमर झाली तर माझी आरती तर उतरल म्हणला. तो अमर होण्याचा आंबा बायकोला दिला. बायकोचं प्रेम राजावर नव्हतं, बायकोचं प्रेम खराटा करणाऱ्यावर होतं. म्हणजे घोड्याचं जे काम करणारा, झाड लोट करणारा, त्या राणीचं प्रेम त्याच्यावर होतं. आणि म्हणली त्याला जर दिलं तर ते अमर होईल. आली ती राणी आणि त्याला त्या खराटा करणार, तो अमर होचेल म्हणले, तो राज्य होईल. आईला माझं म्हणला हिच्यावर प्रेमच नाही, हे दबावापोटी मी हिच्या संग प्रेम करतोय. तिचं प्रेम एका भांडे घासणारीवर बाईवर होता. भांडी घासणारी बाई, त्या झाडू मारणाऱ्या ह्यानं म्हणला तो अमर होचेल, ही आंबा खा. तिचा विचार काय डोक्यात की ही आंबा जर खाल्ला तर काय चंद्र सूर्य येतो तर काय भांडीत घासत बसो का मी मानले. म्हणजे मानसिक हे. पुन्हा राजाकडे आंबा आला. राजा म्हणला ह्या माझ्या बायकोची गोष्ट ह्यांना कशी काय माहीत झाली. मग ती राणी म्हणली माझं प्रेम तुमच्या नुसत्या खाया प्यावर नव्हतं, माझ्यावर प्रेम करणारा कोणतरी व्यक्ती पाहिजे होता, म्हणून तुम्हाला इच्छा असली तर फाशी द्या आम्हाला. त्या राजानं ते राज्य सोडलं, समज सोडलं आणि भर्तरी राजा नवनाथ आहेत का, नवनाथातला भर्तरी राजा आहे. धन्यवाद दादा. असं आहे कथा, ही कथा. आणि ती गाताना